नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार. खानदेशी मावशी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. बघा रे, पुरणाची पोळी. आज होळी ना, मग आज स्वयंपाक आहे पुरणाचा. मला हे काढू दे, लाईट चालू करू दे. हे बघा पुरणाची पोळी कशी छान मस्त आहे की. गावरान तूप, असं गावरान तूप लावायची त्याच्यामध्ये. त्याच्यासोबत बासुंदी. त्याच्याबरोबर बासुंदी, आमटी भात. तुमच्या हाताला लागले, मामीला काही पोळ्या येत मग आम्ही पोळ्या करू राहिली स्वयंपाक. सगळ्या युट्यूबची मामी आहे. बघा किती छान पुरणाची पोळी अशी मस्त. हे पुरण पुरणाचं पीठ. मग तुम्हाला जेवण ताट दाखवल मी रात्री. ताट चालू आहे का गॅस? ओ बंद आहे. गॅस संपला वाटतं. एक मिनटं मी गॅस बदलते. अरे पोरांनो थांबा.